बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सावंतवाडी अग्निशमन दलाचा बंब गेले 19 दिवस नादुरुस्त असल्यानं मोठी समस्या निर्माण झाली आहे. शनिवारी 7 फेब्रुवारीला गोदामाला आग लागलेली असताना अचानक हा बंब नादुरुस्त असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आगीच्या रुद्रावतारात हे गोदाम भस्मसात झालंय. नागरिकांच्या तत्परतेमुळे सुदैवानं यात कोणती जीवितहानी झाली नाही. यातच आज शहराशेजारील लिंसुली गावात लागलेल्या आगीच्या पार्श्वभूमीवरती बंब नादुरुस्त असल्यामुळे मोठी समस्या निर्माण झाली. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत करायचे काय असा सवाल उपस्थित होतोय. पाहूयात. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मध्यरात्री फॉरेस्ट ऑफिस परिसरातील गोदामाला आग लागली होती. यावेळी तांत्रिक बिघाड झाल्यानं अग्निशमन बंब नादुरुस्त झाल्याचं ऐनवेळी समजलं. त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. वेंगुर्ला येथील बंब पोहोचेपर्यंत व आगीवर नियंत्रण आणेपर्यंत बरीच हानी झाली. नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधींच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. परंतु अद्याप अग्निशमन बंब नादुरुस्त असल्यानं नाराजी व्यक्त केली जात आहे. शहराशेजारी लिंसुली कोंडवाडा येथील माळा रानावर आज भीषण आग लागली. यात तिलारी कालव्यासाठी ठेवलेले पाईप जळून खाक झाले. आग एवढी भीषण होती की जवळपास 50 एकर जागेला आगीनं वेढलं. स्थानिकांनी अग्निशमन बंबासाठी सावंतवाडी नपला संपर्क साधला असता बंब नादुरुस्त असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे ग्रामस्थांसह शहरातील नागरिकांनीही तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. आपत्कालीन परिस्थितीत निर्माण झाल्यास काय करायचं असा सवाल यामुळे उपस्थित झाला होता. दरम्यान सावंतवाडीत कोट्यवधी रुपये खर्च करून अग्निशमन दलाची सुसज्ज इमारत उभी राहत असताना तब्बल 2 आठवडे बंब नादुरुस्त आहे. त्यामुळे प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. शहरात नळपाणी योजनेचं काम सुरू असल्यानं काही भागात 3 दिवस पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. अशावेळी बंबानं पाणीपुरवठा करणं आवश्यक असताना बंब नादुरुस्त असल्याचं कारण नागरिकांना नगर परिषद प्रशासनाकडून दिलं गेलं. कालच झालेल्या नगर परिषदेच्या सभेत नगरसेवक तौकीर शेख यांनी नादुरुस्त अग्निशमन बंबाचा प्रश्न उपस्थित केला होता. चुकीच्या पद्धतीने हाताळणी केल्यानं तो नादुरुस्त झाल्याचा आरोप त्यांनी सभागृहात केला. त्यात आज शहरात शेजारील घटनेमुळे शहरात वाढलेली लोकसंख्या, इमारत बांधताना अग्निशमन दलाचे धाब्यावर बसवत प्रशासनानं दिलेल्या परवानग्या बघता आपत्कालीन परिस्थितीत शहरवासियांनी करायचे काय असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान याबाबत नगर परिषद प्रशासनाला विचारलं असता अग्निशमन बंब नादुरुस्त असल्यानं इन्सुली येथे पाठवता आला नाही. पर्यायी व्यवस्था केली असून वेंगुर्ला दोडामार्ग अन कुडाळ येथील अग्निशमन बंब तिथे दाखल होत असल्याचं त्यांनी सांगितलं. एकंदरीतच गेले 19 दिवस बंब नादुरुस्त असताना प्रशासनाकडून पर्यायी व्यवस्थेवरती भर न टाकता शेजारील तालुक्यावरती अवलंबून राहणं पसंत केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत शहरवासियांनी करायचं तरी काय हा सवाल मात्र अनुत्तरित राहतोय.